Environ Life Science Limited, partnering for life. नमस्कार, मी डॉक्टर गिरिजा. आज आपण केसांच्या वाढत्या समस्या आणि त्यावरील उपाय याविषयी चर्चा करणार आहोत. आजच्या गतिमान आणि प्रदूषणयुक्त वातावरणात आपल्याला आपल्या केसांकडे लक्ष द्यायला वेळ कमी मिळतो. तिथूनच केसांच्या गंभीर समस्येला सुरुवात होते. केसांची मुख्य समस्या असते ती म्हणजे कोंडा. त्याची कारणे आणि उपाय काय आहेत यावर आज आपण चर्चा करणार आहोत. केसात कोंडा होण्याची समस्या अनेकांना असते. त्यामुळे केसात खाज येणे, खाजवल्यास इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. अनेकदा तर आपण बघतो की केसातील हा कोंडा चेहऱ्यावर पडल्यामुळे चेहऱ्यावर देखील पुरळ येतात. तर ह्या केसातील कोंड्याची काय काय कारणे असतील हे बघूयात. पहिलं कारण ते म्हणजे स्किन इन्फेक्शन्स. खरूज इत्यादी जे त्वचाविकार असतात हे आजकाल जास्त प्रमाणात आढळतात आणि त्यामुळे कोंडा होऊ शकतो. शॅम्पूचा अतिवापर केल्याने त्वचा कोरडी पडते आणि त्वचेच्या खपल्या निघतात. तिसरं कारण म्हणजे मानसिक आरोग्य. ताणतणाव असला की केसात कोंडा होतो किंवा केस गळायलाही लागतात. केसांच्या हायजीनवर पुष्कळ फरक पडतो, परिणाम होतो. केसांना अजिबात तेल न लावल्यास अथवा अतिप्रमाणात लावून जास्त वेळ ठेवल्यास देखील कोंडा होतो. केसांची योग्य निगा न राखल्याने, सतत धुळीच्या ठिकाणी काम केल्याने केसांमध्ये कोंडा होतो. तर हे झाले केसांमध्ये कोंडा होण्याचे कारणं. पण त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो हे आपण बघूयात. आयुर्वेदिक आणि अगदी सोपे अशा घरगुती पद्धतीच्या उपाययोजना आपण बघूयात. पहिला उपाय, 1 चमचा लिंबूचा स्वरस घ्यावा आणि 5 चमचे तेल म्हणजे साधं आपलं खोबरेल तेल हे एकत्रित मिश्रण कापसाने टाळूशी लावावे. साधारण अर्धा तास हे ठेवले की आपण केस शिकेकाईने किंवा मेडिकेटेड शॅम्पूने धुवून टाकू शकतो. दुसरा उपाय तो म्हणजे कापूर व खोबरेल तेल. कापूर व्यवस्थितपणे कुटून घ्यावा किंवा मिक्सरमधनं काढून घ्यावा. तो खोबरेल तेलामध्ये एकत्रित व्यवस्थित मिक्स करावा. मिक्स झाल्यानंतर तो केसांच्या मुळाशी कापसाने लावावा. ह्याने मानसिक तणाव किंवा इन्फेक्शनमुळे होणारा जो कोंडा असतो याच्यात खूप फरक पडतो. तिसरं ते म्हणजे सीताफळाच्या बिया. सीताफळ हे अजीवनसत्वाने भरपूर असलेले फळ आहे. पोटातून घेतल्यास म्हणजे फळ खाल्ल्याने फायदा तर होतोच, पण सीताफळाच्या बिया वाटून त्याची जर आवश्यक तेवढे पाणी टाकून पेस्ट केली तर ती केसांच्या मुळाशी हेअरपॅकप्रमाणे तुम्ही लावू शकता. याचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे होतो कारण याच्यात मॉइश्चरायझेशन आणि हायड्रेशन हे दोन्ही कार्य घडते. कोरडेपणामुळे जो कोंडा होतो त्यामुळे त्या कोंड्यामध्ये याचा भरपूर फायदा होतो. पण हा जो पॅक आहे हा 20 मिनिटे ठेवाव्या आणि नंतर तो धुवून टाकावा. 20 मिनिटापेक्षा जास्त हा ठेवू नये. चौथा उपाय तो म्हणजे मेथीच्या बिया. मेथीच्या बियांचा आपण बारीक चूर्ण करावं. साधारण 1 चमचा मेथीच्या बिया घेतल्या की त्याचं बारीक चूर्ण करून ते 2 कप गरम पाण्यात 1 रात्रीसाठी भिजत घालावं. त्याची जी दुसऱ्या दिवशी पेस्ट होते ती केसांमध्ये परत पॅकच्या स्वरूपात तुम्ही लावू शकता. ही पण साधारणपणे तुम्ही 20 मिनिटं ठेवावी आणि नंतर ती धुवून टाकावी. 5वा आणि अजून एक चांगला उपाय तो म्हणजे कोरफडीचा गर. ताजी कोरफड सोलून घ्यावी, त्याच्या आतला गर काढून घ्यावा, तो केसांना लावावा. केसांना आणि टाळूला दोन्हीला तुम्ही हाताच्या साहाय्याने हा लावू शकता. साधारण 15 मिनिटे हा ठेवावा. याने कोंड्यामुळे येणारी जी खाज असते तीसुद्धा कमी होते. यात प्रोटिओलायटिक एन्झाईम असतात. ती डेड झालेली जी त्वचा असते आपली, डेड झालेली स्काल्पची स्किन ती दुरुस्त करण्यास मदत करते. केसांसाठी उत्तम कंडिशनर म्हणून देखील कार्य करतात. 6वा उपाय हा म्हणजे करंज तेल आणि कडुनिंब तेल. करंज तेल आणि कडुनिंब तेल हे तुम्ही समप्रमाणात घ्यावे. साधारण 2-2 चमचे किंवा 3-3 चमचे प्रत्येकी घेतल्यानंतर ते वाटीत घेऊन किंचित कोमट करावे.
कापसाच्या साहाय्याने ते तुम्ही मुळाशी लावू शकता आणि डोक्याच्या सर्व भागावर कापसाने ते लावायचे. 45 मिनिटं नंतर केस धुवायचे. या दोन्ही तेलाचा गुणधर्म आहे की एक्झेमा, सोरायसिस, फंगल इन्फेक्शन, ह्या सगळ्या त्वचा रोगांमुळे जो कोंडा होतो तो नाहीसा होतो. त्याच्यासाठी हा उपाय खूप चांगल्या प्रकारे परिणामकारक आहे. कोंड्यामुळे भरपूर खाज येऊन जर केसात बारीक जखम झाली असेल तर तीसुद्धा बरी होते. थोडक्यात काय तर याची हिलिंग ॲक्शन खूप चांगली असते. आपण आता उपाययोजना पाहिल्या, पण त्यानंतर केस धुणे हे खूप महत्त्वाची गोष्ट असते. तर ते केस आपण कशाने धुवू शकतो? तर शॅम्पू वापरायचा असल्यास तो शक्यतो डॉक्टरांच्या सल्ल्याने हर्बल शॅम्पू वापरावा. तेल न लावता सतत शॅम्पू वापरू नये. शॅम्पू लावायच्या आधी तेल लावणं हे गरजेचंच असतं. वरील सांगितलेले जे उपाय आहेत याच्यापूर्वी ते आपण आठवड्यातनं एकदा करू शकतो. म्हणजे आठवड्यातनं 2दा केस कमीत कमी धुतले गेलेच पाहिजे. पण शिवाय एकदा सांगितलेले उपाय आणि साधारणपणे बुधवार रविवार आपण असं ठरवून ठेवू शकतो की आठवड्यातनं एकदा तेल लावणे आणि दुसऱ्या वेळेला हा उपाय करणे आणि मग नंतर शॅम्पू करणे. तर अशा प्रकारे आठवड्यातनं 2दा शॅम्पू केलेला हा उपयोगी ठरतो. डॉक्टरांच्या सल्ल्याने हर्बल शॅम्पू तुम्ही वापरू तर शकताच, पण त्यांनी सांगितलेला एखादा मेडिकेटेड शॅम्पू जर फंगल इन्फेक्शन असेल तर तोही वापरू शकता. केस धुण्यासाठी घरगुती आणि आयुर्वेदिक पारंपरिक पद्धत ही तर सगळ्यात चांगली आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला काही लिस्ट देते, ती तुम्ही त्या प्रमाणात जर टाकलीत तर त्याचा पण घरगुती शॅम्पू तयार होऊ शकतो. त्यातला आपला पहिला जो आहे तो प्रकार म्हणजे पहिले आपण एक शिकेकाई घेऊ शकतो. शिकेकाई अर्धा किलो, त्यानंतर रेठा 100 ग्रॅम, मेथीच्या बिया 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो, तुळशीची पाने 1 मोठी फांदी भरून, त्याच्यानंतर हिरवे अख्खे मूग ते पण पाव किलो, कढीपत्ता तो पण ताजा घ्यावा 1 छोटी जुडी, त्यात 15 ते 20 काड्या आल्या पाहिजे. जास्वंदीची जी पानं असतात ती पण घ्यावी, ते 20 ते 25 पानं. पण जास्वंदीची पाने ही ऑप्शनल आहेत. याच्यामध्ये तुम्ही संत्रीची जी साल असते ती सुद्धा वाळवून टाकू शकता.